नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं बोदुलवार अकॅडमीमध्ये मी स्वागत करतो. तर बघा, सर्वप्रथम आपण आता या कॉम्बिनेशन ऑफ एरर्स सुरू करण्याच्या अगोदर एक बेसिक टर्म शिकून घेऊ, जे आपण शिकलेली आहे. परत एकदा तुम्हाला रिमाइंड करून देतो. ओके, तर बघा, जी काही आपली एखादी सपोज कोणताही फिजिकल क्वांटिटी आहे त्याची जी काही ॲक्च्युअल व्हॅल्यू असते. ओके, सपोज मी ए ही एक फिजिकल क्वांटिटी कन्सिडर करेल. दिस ए इज नथिंग बट फिजिकल क्वांटिटी. आता ही एक फिजिकल क्वांटिटी हे बघा, तर या फिजिकल क्वांटिटीची ॲक्च्युअल व्हॅल्यू इज इक्वल्स टू अर्थमॅटिक मीन ऑफ दिस व्हॅल्यू प्लस मायनस डेल्टा ए मीन. दॅट मीन्स मीन ॲब्सोल्यूट व्हॅल्यू. ओके, काय राहतं? ॲक्च्युअल व्हॅल्यू इक्वल्स टू मोस्ट प्रॉबेबल किंवा अर्थमॅटिक मीन. मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू प्लस मायनस मीन ॲब्सोल्यूट एरर. ओके, म्हणजे सपोज आपल्याला असं कोणती व्हॅल्यू दिलेली राहील किंवा 2 प्लस मायनस 0.2. ओके, सपोज आपल्याला जर अशी व्हॅल्यू दिलेली राहा तर आपण समजून घ्यायचं की ही त्या व्हॅल्यूची अर्थमॅटिक मीन आहे आणि हा जो टर्म राहतो प्लस मायनस हा काय आहे? मीन ॲब्सोल्यूट एरर. लक्षात घ्या. ओके, हा जो टर्म असतो, पहिला जो टर्म असतो त्या ॲक्च्युअल व्हॅल्यूचा काय असतो? तो मीन असतो आणि हा काय असतो? मीन ऑफ ॲब्सोल्यूट एरर. ओके, तर बघा, ही अतिशय महत्त्वाची टर्म होती. ओके, तुम्ही जर नोट्स प्रिपेअर करत असाल तर त्याला असं हे ब्रॅकेट करून द्या. ओके, आणि त्याचं असं खाली मिनिंग द्या की ॲक्च्युअल व्हॅल्यू इज नथिंग बट द ॲडिशन ऑफ मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू प्लस मायनस मीन ऑफ ॲब्सोल्यूट एरर. ओके, तर बघा, हा एक टर्म समजला. आता बघा, कॉम्बिनेशन ऑफ एरर्स या टॉपिकवर येऊ. बघा, आतापर्यंत आपण ज्या गोष्टी शिकलो, जसं की तुम्हाला काल एक्झाम्पल दिलं होतं की स्पिअरची रेडियस आपण मेजर करताय, तर नंबर ऑफ रेडियस घेतल्या स्पिअरच्या. ओके, स्पिअरच्या नंबर ऑफ रेडियस घेतल्या, मग त्याचं आपण सर्व करत राहिलो. मग त्या रेडियसचा मीन काढला, मग प्रत्येकसाठी ॲब्सोल्यूट एरर काढला, मग त्याचा मीन काढला, मग रिलेटिव्ह एरर वगैरे. बघा, कधी कधी असं होते, सपोज एक फॉर्म्युला आहे, जसं मोमेंटम इक्वल्स टू मास इंटू वेलॉसिटी, आणि वेलॉसिटी म्हणजे बेटा डिस्प्लेसमेंट पर युनिट टाईम. आता बघा, देअरफॉर मोमेंटम इक्वल्स टू एम डी अँड टी. ओके, आता बघा, आता मास आहे. ओके, मासमध्ये पण काहीतरी एरर राहणार, डिस्टन्समध्ये पण काहीतरी एरर राहणार आणि टीमध्ये पण एरर राहणार. म्हणजे तुम्हाला जर मोमेंटमचा एरर काढायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला मासचा, डिस्टन्सचा आणि टाईमचा या 3 गोष्टींचा एरर काढावा लागेल. त्या 3 गोष्टींचा एरर काढून कंबाईन करावं लागेल, तेव्हा तुम्हाला फायनली मोमेंटमचा रिझल्ट मिळणार आहे. जो काही मोमेंटमचा एरर आहे तो कशावर डिपेंड आहे? मास, डिस्टन्स अँड टाईम. ओके, तर इथं जे काही एरर्स काढता आपण त्या सर्व एररचं काय करायला लागणार? तुम्हाला ॲडिशन्स, त्या सर्व एरर्सचं कंबाईन करावं लागणार आहे. तेव्हा कुठं जाऊन तुम्हाला मोमेंटमचं एरर वगैरे काढता येईल. ओके, तर अशा प्रकारे हे याला म्हणतात कॉम्बिनेशन. म्हणजे इथं फक्त सपोज आता आपण असं म्हटलं होतं जसं की रेडियस हा कशावर डिपेंड आहे का? नाही, रेडियस इंडिव्हिज्युअल आहे. मग या इंडिव्हिज्युअलसाठी आपण ती मेथड फॉलो केली होती. पण आता इथे तर कसं आलं, मोमेंटम तर 3 गोष्टीवर डिपेंड आहे ना. सर्वप्रथम तुम्हाला त्या 3 गोष्टींचं जे काही व्हॅल्यूज दिले आहेत ते करावं लागेल. नंतर मग जे काही तुमचे एरर्स येणार ते एरर्स सगळे ॲड करावं लागेल. ओके, तर बघा, सर्वप्रथम आपण शिकू आता एरर्स इन सम अँड ॲडिशन. एरर्स इन सम अँड इन डिफरन्स. बघा, आता सर्वप्रथम फर्स्ट केस, एरर्स इन सम अँड डिफरन्स म्हणजे काय? सम म्हणजे काय बेटा? ॲडिशन. डिफरन्स म्हणजे काय? सबट्रॅक्शन. म्हणजे ज्या फॉर्म्युलामध्ये सम असतो म्हणजे झेड इक्वल्स टू ए प्लस बी.
ओके, म्हणजे झेडची जी व्हॅल्यू आहे, झेडमध्ये जर तुम्हाला एरर काढायचा असेल, सर्वप्रथम तुम्हाला एमध्ये काढावं लागेल, नंतर बीमध्ये, नंतर त्यांचं कुठं जाऊन ॲडिशन होईल आणि डिफरन्समध्ये झेड इक्वल्स टू ए मायनस बी. ओके, तर सपोज जर आपल्याकडे जर असे फॉर्म्युला आले किंवा ज्या फॉर्म्युलामध्ये दोन फिजिकल क्वांटिटीचं ॲडिशन आहे किंवा ज्या फॉर्म्युलामध्ये दोन फिजिकल क्वांटिटीचं सबट्रॅक्शन आहे, तर अशा फॉर्म्युलामध्ये आपल्याला एरर्स काढायचा असेल. ओके, आता झेड हा आपला फायनल रिझल्ट झाला, म्हणजे झेडमध्ये एरर जर तुम्हाला काढायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला ए आणि नंतर बीमध्ये काढावं लागेल. त्यानंतरच आपण सांगू शकतो की झेडचं जे काही एरर येणार आहे ते. आता बघा, आता ही झेड ॲक्च्युअल व्हॅल्यू झाली. झेडला मी झेड प्लस मायनस डेल्टा झेड लिहू शकतो का? काय नाही लिहू शकत. आत्ताच मी तुम्हाला एक वर्ड टर्म समजून सांगितली. ओके, दिस झेड इज नथिंग बट, ओके, काय केलं मी झेडला काय लिहिलं, झेड प्लस मायनस डेल्टा झेड लिहिलं. ओके, तर हा झेड झाला ॲक्च्युअल, हा झाला त्याचा मीन आणि हा झाला मीन ॲब्सोल्यूट एरर. म्हणून मी याच्या जागी काय लिहिलं, हे लिहिलं झेड प्लस मायनस डेल्टा. पुन्हा मग एच्या जागी पण लिहू शकतो मी ए प्लस मायनस डेल्टा झेड. दिस इज नथिंग बट ॲक्च्युअल, दिस इज मीन अँड दिस इज नथिंग बट डेल्टा ए आहे ना, मीन ॲब्सोल्यूट एरर. देअरफॉर ए प्लस मायनस डेल्टा ए. ओके, त्याच्यानंतर बीच्या जागी काय लिहू शकतो, बी प्लस मायनस डेल्टा बी. काही हरकत नाही, काहीच हरकत नाही. आता बघा हा ए प्लस बी मी एकत्र घेतो म्हणजे ए प्लस बी लिहू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. प्लस मायनस हा डेल्टा ए प्लस मायनस डेल्टा बी. ओके, इकडे काय आहे लेफ्ट हँड साईडला झेड प्लस मायनस डेल्टा झेड. आता बघा या झेडच्या जागी मी ए प्लस बी लिहू शकतो का? इथे लिहू शकतो ना, ए प्लस बी प्लस मायनस डेल्टा झेड इक्वल्स टू ए प्लस बी. ओके, प्लस मायनस डेल्टा ए प्लस मायनस डेल्टा बी. आता बघा हा ए प्लस बी दोन्ही साईडला सारखा आहे. जेव्हा दोन्ही साईडला सारखं असतं तेव्हा काय होऊन जातं, कॅन्सल. किंवा असं करू शकता, किंवा हा ए प्लस बी तुम्ही जर लेफ्ट हँड साईडला शिफ्ट केला तर तो मायनस ए मायनस बी होऊन जाणार. तर ए प्लस बी सोबत काय होऊन जाणार, तो कॅन्सल होणार. म्हणून का लिहिणार आता मी, म्हणजे हे दोन काय झाले, टर्म्स कॅन्सल झाले. मग माझ्याकडे काय राहिलं, प्लस मायनस डेल्टा झेड इक्वल्स टू प्लस मायनस डेल्टा ए प्लस मायनस डेल्टा बी. ओके, प्लस मायनस डेल्टा. आता बघा आता या आपल्याकडे आता प्लस मायनस डेल्टा झेड आहे लेफ्ट हँड साईडला. तर यापैकी मी प्लस डेल्टा झेड लिहिणार, मायनस डेल्टा झेड नाही लिहिणार. का नाही लिहिणार, कारण की बघा जो काय आता बघा डेल्टा झेड म्हणजे हा झाला बेटा आपल्याकडं मीन ॲब्सोल्यूट एरर. मीन ऑफ ॲब्सोल्यूट एरर. आता मीन ॲब्सोल्यूट एरर कधी पण आपल्याकडे बेटा निगेटिव्ह राहणार का? मीन ॲब्सोल्यूट एरर जो येणार आपला तो निगेटिव्ह राहणार का बेटा? नाही ना. म्हणून मी इथं काय करता, डॉमिनंट काय आपल्याकडे प्लस, हां प्लस राहू शकते. म्हणून मी लेफ्ट हँड साईडला प्लस डेल्टा झेड लिहिला. काहीच प्रॉब्लेम नाही. आता बघा या प्लस मायनस डेल्टामध्ये आता बघा इथे 4 कॉम्बिनेशन्स तयार होतात. मी सर्वप्रथम प्लस डेल्टा घेतला, प्लस डेल्टा बी घेतला. ओके, नंतर बघा डेल्टा झेड इक्वल्स टू पुन्हा प्लस डेल्टा घेतला, मायनस डेल्टा बी घेतला. ओके, इथं सर्वप्रथम मी प्लस घेतला होता, इथं नंतर मायनस घेतला. आता बघा डेल्टा झेड इक्वल्स टू मायनस डेल्टा घेतला मी, प्लस डेल्टा बी ठेवला. ओके, डेल्टा झेड इक्वल्स टू मायनस डेल्टा घेतला आणि मायनस डेल्टा बी घेतला. आता हे 4 कॉम्बिनेशन्स तुमच्याकडे तयार झाले. आता बघा याच्यामधलं डॉमिनंट कोणता आहे बघा. सपोज डेल्टा ए तुमच्याकडं 1 आहे आणि डेल्टा बी तुमच्याकडं पुन्हा 1 आहे. देअरफॉर डेल्टा झेड इक्वल्स टू आता बघा इथे मी 1 पुट केला, इथे 1 पुट केला, इथे आलं 2. ओके, देअरफॉर डेल्टा झेड इक्वल्स टू इथे पण 1 पुट केला, मायनस ऑफ 1 पुट केला, इथे 0 आला. दुसऱ्या ह्याच्यात आता तिसऱ्यामध्ये बघा इथे मी -1 पुट केला, +1 होता, अगेन 0 आला. देअरफॉर डेल्टा झेड इक्वल्स टू इथे -1 पुट केला, इथे -1 पुट केला, इथे आला -2. आता बघा बेटा मीन ॲब्सोल्यूट एरर कधी 0 असतो का बेटा? नाही. म्हणून हे 2 कॉम्बिनेशन काय झाले, सरळ कॅन्सल. ॲब्सोल्यूट एरर 0 कसं राहणार आहे, हमखास एरर काही ना काही राहणार आहे. आणि बघा आणि बेटा एरर निगेटिव्ह असते का रे बेटा?
नाही, म्हणून हा काय झाला, कॉम्बिनेशन कॅन्सल. म्हणून मी डेल्टा झेड इक्वल्स टू, बघा हा कॉम्बिनेशन कोणता आहे, पहिला कॉम्बिनेशन. म्हणून मी डेल्टा झेड इक्वल्स टू डेल्टा ए प्लस डेल्टा बी, हा कॉम्बिनेशन मी काय करणार, डॉमिनंट आहे. ओके, हा कॉम्बिनेशन मॅक्सिमम तुम्हाला व्हॅल्यू देऊ शकतो, म्हणून बघा आता फायनली आपण काय लिहिणार आहे आता, मीन ऑफ ॲब्सोल्यूट एरर इन झेड इज नथिंग बट द मीन ऑफ ॲब्सोल्यूट एरर इन ए प्लस मीन ऑफ ॲब्सोल्यूट एरर इन बी. म्हणजे ओके, जर तुम्हाला फॉर्म्युला दिलेला असेल झेड इक्वल्स टू ए प्लस बी, ओके, जर तुम्हाला या फायनल झेडमध्ये मीन ॲब्सोल्यूट एरर जर काढायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला मीन ऑफ ॲब्सोल्यूट एरर ए काढावं लागेल, नंतर मीन ऑफ ॲब्सोल्यूट एरर बी काढावं लागेल, त्या दोघांचं सम करावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला मीन ऑफ ॲब्सोल्यूट एरर इन झेड मिळणार आहे. आलं लक्षात. बघा झेड इक्वल्स टू ए प्लस बी फॉर्म्युला होता आहे की नाही. त्या फॉर्म्युल्यामध्ये जर तुम्हाला झेडमध्ये मीन ॲब्सोल्यूट एरर काढावं लागत असेल तर काय करायचं बेटा, सर्वप्रथम मीन ॲब्सोल्यूट एरर इन ए काढून घ्यायचा, मीन ॲब्सोल्यूट एरर इन बी काढून घ्यायचं, त्यानंतर त्या दोघांचं ॲडिशन करून तुम्हाला जे काही झेडमध्ये मीन ॲब्सोल्यूट एरर मिळणार, दॅट इज नथिंग बट युअर फायनल आन्सर. ओके, आता बघा हा झाला झेड इक्वल्स टू ए प्लस बी साठी. आता झेड इक्वल्स टू ए मायनस बी साठी डेल्टा ए मायनस डेल्टा बी असं येईल आपल्याला असं वाटतं, पण असं नाही आहे. बघा कारण की बघा बेटा, एरर्सचं जर सबट्रॅक्शन झालं तर एरर्स कमी होऊन जाणार ना रे. आता बघा झेड इक्वल्स टू ए मायनस बी साठी करू आपण. बघा झेडला मी परत झेड प्लस मायनस डेल्टा झेड लिहिलं, एला मी ए प्लस मायनस डेल्टा ए लिहिलं, आणि मायनस ऑफ बीला कसं लिहू, बी प्लस मायनस डेल्टा बी, काही हरकत नाही. ओके, आता बघा देअरफॉर झेड प्लस मायनस डेल्टा झेड, बघा आता ए प्लस मायनस डेल्टा ए ॲज इट इज. आता बघा हा मायनस बी. ओके, आता बघा हा मायनस प्लस मायनस होईल, मायनस मायनस प्लस होणार. ओके, देअरफॉर डेल्टा बी, किंवा इथं मायनस प्लस किंवा प्लस मायनस लिहिलं तरी चालणार, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. कॉम्बिनेशन्स तीच राहणार, 4 कॉम्बिनेशनच्या वर नाही. आता बघा मी काय केलं, हा डेल्टा ए आहे ना, आता बघा हा ए हा मायनस बी जवळ घेतला, ए मायनस बी, मग राहिला काय माझ्याकडे प्लस मायनस डेल्टा ए, पुन्हा मायनस प्लस लिहा किंवा प्लस मायनस लिहा डेल्टा बी, काही हरकत नाही. देअरफॉर झेड प्लस मायनस डेल्टा झेड. आता या झेडच्या जागी परत मी ए मायनस बी टाकू शकतो कारण की मी इक्वेशन घेतलंच आहे. देअरफॉर प्लस मायनस डेल्टा झेड इक्वल्स टू ए मायनस बी प्लस मायनस डेल्टा ए प्लस मायनस डेल्टा बी. अगेन ए मायनस बी गेट कॅन्सल. व्हॉट यू हॅव, प्लस मायनस डेल्टा झेड इक्वल्स टू प्लस मायनस डेल्टा ए प्लस मायनस डेल्टा बी. आता बघा इथे पुन्हा मी प्लस डेल्टा झेड घेणार कारण की निगेटिव्ह नसतं, ते आत्ताच बघितलं. आता इथे पण 4 कॉम्बिनेशन्स होणार, त्या 4 कॉम्बिनेशनमध्ये डेल्टा ए प्लस डेल्टा बी हाच एक असा कॉम्बिनेशन आहे की पॉझिटिव्ह व्हॅल्यू देतो आणि मॅक्सिमम व्हॅल्यू देतो बाकी अदर 3 कॉम्बिनेशन्सपेक्षा. म्हणून बघा मीन ॲब्सोल्यूट एरर इन झेड इज नथिंग बट अगेन मीन ॲब्सोल्यूट एरर इन ए प्लस मीन ॲब्सोल्यूट एरर इन बी. अरे सर निगेटिव्ह व्हायला पाहिजे होतं, पण बेटा एरर्स आहे, एरर्स कधी कसं होणार आहे सबट्रॅक्ट, एरर्स तर सबट्रॅक्ट झाले. आता सपोज एचा एरर काहीतरी आहे ना, बीचा एरर सबट्रॅक्ट कसं होणार. एरर कधी पण काय होतात बेटा, ॲड. फॉर्म्युला पॉझिटिव्ह राहा की निगेटिव्ह. बघा झेड इक्वल्स टू ए प्लस बी साठी पण तेच आणि झेड इक्वल्स टू ए मायनस बी साठी पण अगेन तेच. आलं लक्षात बेटा, एवढं सिम्पल होतं रे, एवढं सिम्पल होतं. म्हणजे बघा आता लास्टली लिहून देतो मी तुम्हाला स्टार करून बढिया. झेड इक्वल्स टू ए प्लस बी राहो और झेड इक्वल्स टू ए मायनस बी राहो. याच्यामध्ये जर तुम्हाला मीन ॲब्सोल्यूट एरर इन झेड काढायचं राहिलं तर मीन ॲब्सोल्यूट एरर इन ए प्लस मीन ॲब्सोल्यूट एरर इन बी. दिस इज नथिंग बट द मीन ॲब्सोल्यूट फॉर्म्युला फॉर द झेड. ओके, इफ
इन सम केस ऑर इन द, म्हणजे विच गिव्स द मॅक्सिमम करेक्ट व्हॅल्यू. ओके, आलं लक्षात. म्हणजे mean absolute error in the final quantity is nothing but the mean absolute error in the individual quantities. mean absolute error in the individual quantities. ते एवढं सिंपल बेटा ते होतं आपलं कार्यक्रम. एकदम इझी झाला आपला कार्यक्रम. बघा पुन्हा एकदा तुम्हाला असं शॉर्टमध्ये सांगतो. ओके, म्हणजे काय बेटा, मीन ॲब्सोल्यूट एरर इन द फायनल क्वांटिटी. ओके, का राहतं की इंडिव्हिज्युअल क्वांटिटीजचा मीन काढून आपल्याला ॲडिशन केलं तर फायनल क्वांटिटीचा तुम्हाला मीन ॲब्सोल्यूट एरर भेटून जातो. एवढं सिंपल होतं रे. ओके, तर बघा ही झाली पहिली केस. कशासाठी, यामध्ये दोन फॉर्म्युले होते, एक ॲडिशनचा आणि एक डिफरन्सचा. ओके, किंवा समचा आणि डिफरन्सचा. थँक्यू फॉर वॉचिंग. सी इन द नेक्स्ट व्हिडिओ.